महाराष्ट्र सीमा प्रश्न वाद विवाद काय चालले आहे आणि नोव्हेंबर 30 आता सुप्रीम कोर्ट समोर येणार आहे, 18 वर्षानंतर ते फायनल हिअरिंग होणार आहे, याच्यामध्ये महाराष्ट्र मंत्रालयामध्ये सगळा ॲक्टिव्हिटीज चालू आहे. तिथं आता इथं 30 नोव्हेंबरला बेळगावला 2 उस्तुवारी मंत्री शंभूराज देसाई आणि चंद्रकांत पाटील बेळगाव येणार आहे. ॲक्च्युअली ते केस कुठं सेटल व्हायला पाहिजे, सुप्रीम कोर्टमध्ये ते सुनावणी होऊन नंतर त्यांनी तीर्थ देणार, पण इथं काय येऊन या गडबडीमध्ये बेळगावला येऊन चर्चा करायचा आवश्यकता नव्हतं, पण ते तर चुकीचं आहे. बेळगावचं वातावरण आता शांत आहे, शांत वातावरणामध्ये त्यांनी येऊन सगळं डिस्कस केलं का तर इट इज नथिंग बट ए प्रोव्होकेशन, प्रचोदन देण्यासारखं होतात. त्याचपक्षी मी बसवराज बोम्मायला मी विनंती केलो, आज पत्र पाठवलो, तुम्ही पण कर्नाटकच्या 2 सिनियर मिनिस्टरला जत अक्कलकोट पंढरपूर आणि दक्षिण सोलापूरला पाठवून द्या. तिथं जत आणि अक्कलकोट कन्नडी लोक कर्नाटकला सामील व्हावं म्हणून त्यांनी व्यक्त केलेला आहे, उत्कट इच्छा व्यक्त केलेल्या आहे. कर्नाटकच्या 2 मिनिस्टरला पाठवून द्या, जत अक्कलकोटला आता मागणी करून आज मी पत्र पाठवलं आहे. तुम्ही जयराम साहेब बेळगामचा जिल्हाधिकारी होतं आणि हिरेमठ साहेबसुद्धा जिल्हाधिकारी होतं, त्यांनी इथं येऊन ते काहीतरी प्रोव्होक करावा नाही करावा म्हणून त्यांनी बंदी घातलं होतं. बेळगाव जिल्हा आढळत ते बंदी घातलं होतं. ह्याप्रमाणे आम्ही पण बेळगाव जिल्हाड्यातला आम्ही विनंती करतो, त्या लोक आले तर इथं काहीतरी वातावरण बिघडेल, त्यासाठी त्यांनी यायचे नाही म्हणून बंदी घाला म्हणून जिल्हा आढळताना मी मागणी करतो. अशोक चंद्रजी कन्नड कृती समितीचे अध्यक्ष बेळगाव.